table folded, armrests down, and window blinds open. For your safety, we काय मस्त फिश आहे. किती मोठं फिश आहे. इन द पॉकेट. तर आम्ही आता बाहेर आलेलो आहे एअरपोर्टच्या बाहेर आले माल्टाला. आता आम्ही आमची कार घेणार. आम्ही कार बुक केले 1 आठवड्यासाठी, तर ती घेणार आणि आमचा ट्रॅव्हल सुरू होणार. ओके, सो आता इन्फॉर्मेशन सेंटरला जातोय. म्हणजे मग आम्ही आता इन्फॉर्मेशन घेणार. आम्ही आमची कार जी बुक केलेली आहे ती कुठे मिळेल ती. सो आम्ही आता इथे आमची टॅक्सी नाही, आमची कार म्हणजे आम्ही कार बुक केली. आम्ही कॉस्को घेतले. आठवडाभर आम्ही वापरणार. फेस मास्क इथे अजून कंपल्सरी आहे, काढलेला नाही आहे. त्याच्यानंतर इथे काय काय ठिकाणी सुद्धा फेस मास्क अजून घालायला लागतात. इथं आता मिस्टर आम्ही जी कार घेतली तर ती कार घेत आहेत. बुकिंग आम्ही ऑलरेडीच केलेलं आहे ऑनलाईन. सो आम्ही आता ती कार घेऊन जाऊ. तर आम्ही इथून बाहेर जाणार. तर इथे कुठे गाडी येणार आहे मग? हां, कार आम्ही कलेक्ट करणार आहे. चल श्री. ओके, इथे कॉफी शॉप आहे. कोस्टा कॉफी शॉप. अनलर्न विन. बापरे, हा पण आहे इथे. Malta public transport. Okay, we don't need a public transport because we already booked our car. Okay, so bus service, parking.
शॉप आहे मेडिकल फूड कोर्ट. वी आर गोइंग डाउन स्टेज. अच्छा रेंटल आणि कार पार्किंगचं खाली आहे. एअरपोर्ट विमान थांबेपर्यंत ते पूर्ण एअरपोर्टच्या जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत धावाच असते. आता इथून बाहेर जायचंय. अंडरग्राउंड आहे पूर्ण. ओके तर हे असं माल्टा एअरपोर्ट आहे. आता आम्ही चाललोय. कुठे गाडी आहे? मस्त स्टॅच्यू आहे. समीका कुठे आहे? हां आमच्या बॅगा यावेळेला डिफरंट आहेत. म्हणजे जेवढी बॅग सीटच्या खाली जाईल तेवढीच बॅग घ्यायची आहे. सो आम्ही अशा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या बॅगा केलेल्या आहेत. कारण की तुम्हाला जर अजून मोठी बॅग हवी असेल तर मग त्याच्यासाठी तुम्हाला 50 पाऊंड पे करायचे. आणि एवढी गरज नसते. म्हणजे आपल्याला एवढं पण सामान लागत नाही. इथे खजूर आयलंड असल्यामुळे खजूरची झाडं आहेत. ही बघा खजूर आहेत ना हे. ओके बॅगा त्याच्यामुळे आमच्या अशा बॅगा आहेत. ते उलट बरं आहे. नाही तर मलाच घरी जाऊन पूर्ण सगळं ते अनपॅक करायला लागतं. त्याच्यामुळे या बॅगा आय एम हॅपी विथ दिस. सो आता आम्ही इथे गाडी कलेक्ट करू. कॉस्कॉय आहे. कुठली आहे? कुठली समा कॉस्कॉय घेतली पप्पाने? एन ओके ओके. सो आता आम्ही आमची गाडी नंबरवरून शोधणार आहे. कारण मला तर कलर वगैरे काहीच माहिती नाही आहे. नवऱ्याने बुक केले सगळं. आता यांना गरम होत आहे कारण की आम्ही मायनसमधून डायरेक्ट आता लेडी बग नाही ते तुझं हे आहे टी शर्टचं. कसला डान्स केला श्री. मायनस टेम्परेचर वरून डायरेक्ट आता 17-18 टेम्परेचरला आले. त्यामुळे त्यांना आता हे बघा काय अवतार केलाय त्या जॅकेटचा. बघा नीट बांध ना. श्री ते पडणार. कॉपी करतो सगळं दीदीचं. हा सो टाईट इट प्रॉपरली. मस्त हो नाईस अँड सनी आहे. ऐक आमची गाडी कुठे आहे? आता आम्ही चाललोय रेंटर कार पार्क. ओके ओके. सो ही गाडी आम्हाला मिळालेली आहे. ही गाडी आम्ही आता रेंट केले. कॉस्कॉय नव्हती म्हणून त्याने आम्हाला दिले. ओके बाबू इज लुक डिफरंट ना श्री. बिल्डिंग डिफरंट आहेत ना UK पेक्षा. बेस्ट कंट्री. ओके तू अर्ध्या तासामध्ये जज केलंस बेस्ट कंट्री. तुला आमचं हॉटेल आता जवळ येतंय. अरे वा स्पा पण आहे आतमध्ये. व्हेरी गुड. ओके सो आवर हॉटेल इज हियर समवेअर. समोर सी साइड सी व्यू असेल. अटलांटिक. ओके सो आता आम्ही हॉटेलमध्ये चाललेलो आहे. तर तुम्हाला मी हॉटेलच्या रूमची सुद्धा टूर देणार आहे. सो थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय बाय. सी यू ऑन नेक्स्ट व्हिडिओ.